नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये। तर आपण आज आलो आहोत परेलच्या वर्कशॉपमध्ये। मुंबईमधील एक ठिकाण आहे जिथे मोठे मोठे गणपतीच्या मूर्त्या ते बनतात। मागच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती गणपतीचे वर्कशॉप जे होते ते कव्हर केले होते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत खास छोटी पाहुणी आहे जी गणपतीची खूप मोठी फॅन आहे आणि ती आहे निविशा। निविशा, तर मागच्या व्लॉगमध्ये निविशाला आपण घेऊन गेलो होतो गणपती बघायला, पण ती पूर्ण व्हिडिओ झोपूनच होती, त्यामुळे तिला बघता नाही आले। त्यामुळे आज आपण पुन्हा तिला घेऊन आलो आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परल वर्कशॉपमधले जे गणपतीचे मूर्ती बनत आहेत ते आपण कव्हर करणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि कमेंट करा।